Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने हा राष्ट्रीय सुरक्षेचा अंतर्गत आणि बाह्य सुरक्षेचा सुवर्ण काळ या देशातल्या जनतेला दाखवला. ही आमची सगळ्यात मोठी उपलब्धता आहे. आता पाकिस्तानमध्ये आपलं जाणारं अधिकाराचं पाणी आता थांबणार आहे आणि ते पाणी राजस्थान आणि उत्तर प्रदेशापर्यंत आपल्या यमुनेतून दिल्लीपर्यंत आज आपल्या सगळ्या पंजाब हरियाणातल्या पाण्याकरता उपलब्ध, शेतकऱ्यांकरता उपलब्ध होणार आहे. गोव्याच्या इकॉनॉमीचा संबंध हा पर्यटनाशी आहे, तसा खनिज उद्योगाशी आहे, फिशिंगशी आहे. टुरिझम, फिशिंग, खनिज उद्योग, पोर्ट हे गोव्याच्या विकासाचं केंद्रबिंदू आहे आणि हे समजून आपण सगळं बदललं. सामान्य जे फिशरमॅन आहेत, ज्यांची बोट आहे, त्यांना देऊ आणि हे 100 नॉटिकल मैल समुद्रात जातील. आज गोव्याचं फिश प्रोडक्शन 6 पटीने वाढेल आणि गोव्यामध्ये प्रोसेसिंग, पॅकेजिंग, सगळ्या फिश प्रोसेसिंग, फिश पॅकेजिंग योजना येतील आणि त्यातून एक्सपोर्ट वाढेल आणि डॉलरमध्ये इन्कम करून गोव्यातले मच्छीमार श्रीमंत होतील, धनवान होतील. हे स्वप्न आपण उराशी बाळगतो. व्हर्च्युअल रॅली पुराय देशभर ऑर्गनायज करता, तातूंत एक भाग म्हणून आम्ही ही व्हर्च्युअल रॅली आमच्या गोंय राज्याची म्हापशेच्यान पुराय राज्यभर ऑर्गनायज केल्ली. त्या रॅलीक माननीय नितीन गडकरी हे नागपूरच्यान उलयले, आमचे प्रमुख नेते म्हापशेच्यान उलयले. हांव ह्या सगळ्या पुराय गोंयभर जवळपास 2 लाखपेक्षा चड रिपोर्ट येता त्या प्रमाणे लोक हे डायरेक्ट लायव्ह आशिल्ले पळयताले. ताची मोदी सरकाराची 1 वर्स पूर्तीच्या निमित्तान हे सगळ्या पर्यंत पावोवपाचें काम आम्ही या व्हर्च्युअल रॅलीच्या निमित्तान केल्लें. गोंयभरच्या बीजेपी कार्यकर्त्यां वांगडा कुडचडेर बीजेपी मंडळानूय नितीन गडकरीचो जनसंवाद आयकलो. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.